निर्भीड, निपक्ष आणि विश्वसनीय बातम्यांसाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूजला आणि प्रेस करा बेल आयकॉन. नमस्कार, मी विजय सोमरे, आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज. अखेर डबल महाराष्ट्र केसरीची हार, पोलिसांनी केला दिगंचित चितपट. तहसीलदार मारहाणी प्रकरणी गेल्या 15 दिवसांपासून फरार असलेला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांची अखेर हार झाली आहे. गेले 17 दिवस पोलिसांच्या हातावर तुरी देण्यात यशस्वी झालेल्या पैलवान चंद्रार या स्थानिक गुन्हा अन्वेषक पथकाने आज दिगंची येथे सापळा रचत अटक केली आहे. चंद्रहार आज दिगंचित येणार असल्याची खबर पोलिसांना लागताच त्यांनी टाईट फिल्डिंग लावत अटकेची कारवाई केली. लाल मातीत भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या चंद्रहारला आज पोलिसांनी चितपट केले, वाळूचा दंड जास्त केला. या कारणावरून विट्याचे तहसीलदार ऋषिकेश शेळके व डॉक्टर लोखंडे यांना 3 मे रोजी दुपारी 1 वाजता मारहाण करून फरार झालेल्या चंद्रहारला अटक करण्यात अखेर पोलिसांना यश आलंय. चंद्रहारला अटक करावी यासाठी सांगली जिल्ह्यातील महसूल विभागाने काम बंद आंदोलन केले होते. पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेतला होता. तहसीलदार मारहाण प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ माजली होती. लॉकडाऊनच्या काळात चंद्रहारचे प्रकरण गाजले, तहसीलदारांना मारहाण होऊनही आरोपीस अटक होत नसल्याने पोलीस प्रशासनावर ताण वाढला होता. मारहाण करून फरार होण्यात यशस्वी झालेल्या चंद्रहारला पोलिसांच्या टाईट फिल्डिंग समोर अखेर हार पत्करावे लागले. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा. आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध. आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकणकडा. आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा.